नमस्कार। टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ लोकमान्य गुरुकुल डोंबिवली। नमस्कार। विषय परिसर अभ्यास इयत्ता तिसरी पाठ क्रमांक 24 आपले लालनो। आज आपण आपले कपडे या पाठाचा अभ्यास करणार आहोत। बघा मुलांनो, माणसाच्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत? बरोबर आहे, अन्न वस्त्र निवारा। अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा। बघा मुलांनो, मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न विचारणार आहे। बघा मुलांनो, मी जे दाखवते हे आहे चित्र क्रमांक 1। या चित्रामध्ये दिसते ना तुम्हाला, या चित्रामध्ये आजोबा आणि नात यांनी काय केलेलं आहे, कोणते प्रकारचे कपडे वापरलेले आहेत। बघा, आजोबांनी मफलर लावलेला आहे की नाही आणि स्वेटर दोघांनी घातलेलं आहे, है ना, स्वेटर, आणि मुलीने हँड ग्लोव्स घातलेले आहेत आणि वरतीकडे टोपी घातली। बरं, हे असे का, हे जे आहेत ना, हे या कपड्यांचा वापर का केलेला आहे त्यांनी? तर ते तिथे काय आहे, खूप प्रमाणात थंडी वाजत आहे म्हणून त्यांनी लोकरीचे कपडे थंडीपासून संरक्षण होण्यासाठी आपण लोकरीचे कपडे वापरतो। बघा, हे काय आहे, लोकर आहे आणि यापासून काय कपडे विणले जातात आणि या कपड्यांचा उपयोग आपण थंडी जेव्हा थंडी वाजते तेव्हा आपण लोकरीचे कपडे परिधान करतो। आले का लक्षात? आता बघा मुलांनो, हे दुसरं चित्र आहे। या चित्रात आजोबा आणि नात दोघंही दिसतात, पण आजोबांनी कोणत्या प्रकारचे कपडे घातले आहेत दोघांनी या चित्रामध्ये? तर बघा, आजोबांनी साधा सदरा आणि पायजमा घातलेला आहे आणि मुलीने साधा फ्रॉक घातलेला आहे। मग का बरं यांनी इथे स्वेटर वगैरे घातलेलं नाही आहे? कारण की इथे थंडी वाजत नाही आहे, इथे काय जास्त उन्हाची दाहकता जाणवत असल्यामुळे दोघांनी साधे सुती कपडे वापरलेले आहेत। बघा ना मुलांनो, हे आहे तिसरं चित्र। या चित्रामध्ये बघा, आपण छत्री व रेनकोट कोणत्या ऋतूमध्ये वापरतो? तर आपण छत्री व रेनकोट हे पावसाळा या ऋतूमध्ये वापरतो। म्हणजेच काय मुलांनो, बघा हा हे सगळं कशामुळे घडलं, आहे ना, बघा हवेमध्ये गारवा निर्माण झाला त्यामुळे थंडी वाजायला, हो की नाही, हवेत उष्णता निर्माण झाली त्यामुळे गरम व्हायला आणि पाऊस पडू लागला त्यामुळे काय पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून लोक रेनकोट आणि छत्री बाहेर जाताना वापरत असे। म्हणजेच काय हे सगळं कशामुळे घडलं? तर हवेतील बदलामुळे घडलं आणि हवेतील बदलांपासून संरक्षण व्हावं म्हणून आपण काय करतो, कपडे घालतो, कपडे परिधान करतो। म्हणजेच काय, कपड्यांची गरज का आहे आपल्याला? हवेतील बदलांपासून शरीराचे संरक्षण व्हावे म्हणून आपल्याला काय आहे, कपड्यांची गरज। बघा मुलांनो, आता आपण जे पाहिलं हा आहे आपला कोणता ऋतू? तर हिवाळा। इथे आपण पाहिलं हिवाळा, इथे आहे कोणता ऋतू? तर उन्हाळा, आणि हा आहे आपला पावसाळा हा ऋतू। बघा, आता ऋतू म्हणजे नक्की काय? तर बघा, हवेतील बदलांमुळे वर्षाचे तीन मुख्य भाग पडतात त्यांना ऋतू म्हणतात। आता आपण बघितले ना कोणते तीन वर्षाचे भाग पडले, तर उन्हाळा पावसाळा हिवाळा असे तीन वर्षाचे मुख्य भाग पडले। कशामुळे पडले ते तीन वर्षाचे मुख्य भाग? तर हवेतील बदलांमुळे पडले म्हणून त्यालाच काय म्हणायचं, ऋतू। आता व्याख्या लिहायला तुम्हाला विचारलं जाऊ शकतो मुलांना, ऋतू म्हणजे काय किंवा ऋतू व्याख्या लिहा ऋतू असा। आता आपण काय सांगणार आहोत, हवेतील बदलांमुळे वर्षाचे तीन मुख्य भाग पडतात त्यांना ऋतू असे म्हणतात। आणि आपले किती मुख्य ऋतू किती आहेत आपले तीन, कोणकोणते? उन्हाळा पावसाळा आणि हिवाळा। आले का लक्षात? बघा, हे जे तीन ऋतू आहेत, हे तीन ऋतू उन्हाळा पावसाळा हिवाळा, हा प्रत्येक ऋतू हा चार चार महिन्यांचा असतो आणि हे प्रत्येक ऋतू सतत एकामागून एक येत असतात आणि या ऋतू यालाच काय म्हणतात, ऋतूचक्र असे म्हणतात। म्हणजेच काय, तर उन्हाळा किती महिने येतो? उन्हाळा चार महिने असतो, तो पूर्ण झाला की नंतर पावसाळा हा ऋतू येतो, तो चार महिन्याचा कालावधी पूर्ण झाला
हिवाळ्याचा 4 महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा उन्हाळा येतो, म्हणजे हे चक्र जे आहे सतत चालू राहते आणि त्यालाच काय म्हणतात, ऋतू चक्र असे म्हणतात. व्याख्या त्याला तुम्हाला विचारलं जाईल, ऋतू चक्र, ऋतू एका मागून एक सतत येत असतात त्याला ऋतू चक्र म्हणतात. कळलंय का? ऋतू एका मागून एक सतत येत असतात त्याला ऋतू चक्र म्हणतात. आले लक्षात? म्हणजे ऋतूनुसार निसर्गात आणि आपल्या परिसरात सुद्धा देखील काय होत असतो, बदल होत असतो. आता या ऋतूंचा परिणाम माणसांच्या सजीवांच्या जीवनावर सुद्धा होत असतो. प्रत्येक ऋतूनुसार आपले कपडे का आपण काय वेगवेगळे कपडे परिधान करत असतो, आपल्या आहारात बदल करत असतो, तसंच ऋतूंचा शेतीवर सुद्धा परिणाम होत असतो. म्हणजे निसर्गात ऋतूनुसार अनेक बदल होत असतात आणि हे बदल आपण काय करतो, या बदलांशी आपण मिळतं जुळतं जुळवून घेणं आपल्याला आवश्यक आहे. आता बरं, उन्हाळा हा ऋतू कोणकोणत्या महिन्यात येतो मुलांनो? तर उन्हाळा हा ऋतू फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या 4 महिन्यात उन्हाळा हा ऋतू येतो. पावसाळा हा ऋतू जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यात येतो. तर हिवाळा हा ऋतू ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 4 महिन्यात येत असतो. आता लक्ष द्या मुलांनो, आपण हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून लोकरीचे कपडे व उबदार कपडे वापरतो, पण उन्हाळ्यात उबदार कपडे घालून घातले तर चालतील का? चालतील का? नाही ना. बरोबर आहे. का नाही चालणार? तर उन्हाळ्यात काय असतं, हवेत उष्णता असते आणि त्यामुळे आपल्याला सुती कॉटनचे कपडे आपण वापरतो. हिवाळ्यातले लोकरीचे कपडे आपल्याला वापरून चालणार नाही. आता आपण प्राणी पण कपडे घालतात, सॉरी प्राणी कपडे घालत नाहीत आहे ना, म्हणजे मनुष्य कपडे घालतो त्याप्रमाणे प्राणी कपडे घालत नाही, मग त्यांचं थंडीपासून कसं संरक्षण होईल? तर त्यांचं थंडीपासून संरक्षण होण्यासाठी त्यांच्या अंगावर काय असतात, केस असतात आणि त्या केसांमुळे प्राण्यांचं काय होतं, थंडीपासून संरक्षण होतं. उदाहरणार्थ बघायला गेलं तर तुम्ही बर्फाळ प्रदेशात याक हा प्राणी असतो आणि याकच्या अंगावरती प्रचंड केस असते. ते केस कशासाठी असतात? तर त्या प्राण्याचं थंडीपासून संरक्षण होण्याकरता त्याच्या अंगावर ते केस असतात. कळले मुलांनो? आज आपण काय काय पाहिलं, तर माणसाच्या मुख्य गरजा अन्न, वस्त्र, निवारा या आहेत. कपड्यांची गरज कशासाठी असते? तर हवेतील बदलांमुळे शरीराचे संरक्षण व्हावे म्हणून आपल्याला कपड्यांची गरज असते. ऋतू म्हणजे काय? ऋतूचक्र. त्याचबरोबर की उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू कोणकोणत्या महिन्यात येतात याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केला. त्या पुढील भाग आपण पुढील व्हिडिओत पाहूया. धन्यवाद.